चला क्षेत्ररक्षण समजून घ्या, विनंती असेल पाऊस परशुराम कारुवाड्या संघ आपल्याला विनंती करतोय. शुभम मोरकर आपण स्वतः कर्णधार आहात, आपल्याला विलंब जरूर झालाय. 66 षटकांचे सामने आपण पाहतोय. पाऊस प्रीमियर लीग 2024 पर्व दहावा आपल्या भेटीला येते. आजच्या दिवसाला या सुरुवात झाली आहे, प्रारंभ होते, उद्घाटनाचा दिवस आपल्याला पाहायला. पंधरा प्लेयरसाठी असतील आणि संघ बालक त्यामध्ये असतील. पाठीराखे कोणी डगआउटमध्ये नसतील याची मात्र नोंद घ्या. कार विकेट आणि षटक संपल्यानंतर फक्त आपण गाणं वाजवू शकता. ऑन स्ट्राईक आपल्याला पाहायला मिळतं. मॅन फ्रॉम चिंचकरी सोहम भाटकर आणि त्याच्या जोडीला सौरभ सुर्वे आपल्याला पाहायला. मॅन फ्रॉम रणपार सामना सुरू झाल्याचा सिग्नल पंचरकडून येत असताना गोलंदाजी ट्रॅकवर मॅन फ्रॉम पावसचा मुसद्दीक गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळेल. पहिला चेंडू दहाव्या पर्वातील आपल्याला अगदी हलक्या हाताने टोलून काढलाय. पॉईंटच्या दिशेला क्षेत्ररक्षक असेल 38 सर्कलच्या आतमध्ये या चेंडूला इथे ढकललं गेलंय. धावसंख्या स्कोअर कार्ड 1 पहिल्याच चेंडूवर दहाव्या पर्वाच्या धाव येताना आपल्याला पाहायला मिळते. सौरभ आणि सोहमची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळेल. चांगला खेळ त्यांच्याकडून अपेक्षित असेल. जाकादेवी रणपार विरुद्ध परशुराम पावस अशी पहिली लढत दहाव्या पर्वातील आपल्याला पाहायला मिळते. हलक्यातनं खेळण्याचा प्रयत्न जरूर केला जातोय. क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न स्वतः गोलंदाज करतील. बॅकअप मिळेल, क्षेत्ररक्षक तिथपर्यंत पोहोचतील. अनेक नवीन चेहरे या पर्वामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. या पावस प्रीमियर लीगचा विस्तार आता मात्र वाढलाय. अगदी भाटेश गावापासून अगदी नाटे परिसरापर्यंत ही स्पर्धा जाऊन पोहोचली आहे. दशक पंचक्रोशीपर्यंत मर्यादित असणारी ही स्पर्धा आता मात्र दशक्रोशी ओलांडी आहे. या स्पर्धेनं मानाची स्पर्धा पावसमधील म्हणून ओळखली जाते. रिव्हर्सचा फटका खेळण्याचा प्रयत्न, फटका फसलाय जरूर, लागला तर आबात नाही तर बरबाद करणारा फटका, आत्मघातकी फटका होता हा. इथे मात्र हवेच्या दिशेला खेळायचंय, उलटा बॅटने खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र फसलाय. पहिला चेंडू इथे मात्र निर्धाव येतोय. धावसंख्या स्कोर कार्डवर स्थिरावली आहे 2 धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतील. चांगली सुरुवात जरूर दोन्ही संघ करताना पाहायला मिळते. पावस परशुराम कारवीवाडा संघानं प्रथम नाणेफेकीचा कौल आपल्या बाजूने लावला आणि गोलंदाजी स्वीकारले. आमंत्रित केलं गेलं ते मात्र जाकादेवी रणपार संघाला फलंदाजी करण्यासाठी. शुभम मोरकर पावस कारवीवाडा संघाकडून आयकॉन खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याच जोडीला जाकादेवी रणपार संघाकडून आपल्याला आयकॉन यतीश बिरजे पाहायला मिळते. ही दोन मोठी नाव पावस पंचक्रोशीतील. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, फटका चांगला आहे, आउट ऑफ द पार्क. पीपीएल षटकार येतोय. जी षटकार खेचला गेलाय. धावसंख्या जर पाहिली तर 8 वर जाऊन पोहोचेल. अपूल टॉस आहे, मोठा फटका परावर्तित करता आला नाही. मिस टायमिंग स्ट्रोक, पॉल्टमध्ये क्षेत्ररक्षण, चुकीचा फटका सजवला गेलाय. अगदी एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून हा फटका सजला गेला असता, परंतु आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र फसलाय. सोहम भाटकर चिंचकर गावाला बिलॉंग करणारा खेळाडू, अंडरआर्म क्रिकेट चांगलं खेळलं जातं तेवढ्याच ताकदीनं ओव्हरआर्म क्रिकेटही चांगलं खेळताना आपल्याला पाहायला मिळतो. शपल झालाय, व्हाइट बॉलचा सिग्नल पंचांकडून येत असताना आपल्याला पाहायला मिळालाय. धावसंख्येत पुन्हा एकदा 1 ने भर पडेल. पहिलं षटक मार्गस्थ आहे, धावसंख्या आतापर्यंत 9 पाहतोय. 6-6 षटकांचे सामने, पॉवर प्लेचं अनिवार्य षटक त्याच्या आतमध्ये मार्गस्थ असताना आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाजी मार्कवर मुसद्दीक आपल्याला पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी त्याच्याकडून आतापर्यंत जरूर झाली आहे. सोहम भाटकर पुल टॉस आहे, मोठा फटका लगवण्याचा प्रयत्न स्क्वेअर लेग पंचांच्या डोक्यावरून जरूर केला जातोय. चेंडू ट्रॅव्हल होईल 4 धावांसाठी, पीपीएल चौकार.
दुहेरी आकड्यामध्ये धावसंख्या प्रवेश करते आहे. पहिल्या षटकाचा खेळ इथे मात्र समाप्त झालाय आणि धावसंख्या 13 आपल्याला पाहायला मिळाली. ऑन स्ट्राईक आता मात्र सौरभ सुर्वे पाहायला मिळेल. चर्चा केली जाते या चर्चेला महत्व कितपत असेल, गोलंदाज कोण असेल याकडे लक्ष असेल. आपण पाहतोय पावस प्रीमियर लीग 2024 पर्व 10 पाऊस गावातले एक ज्येष्ठ समाजसेवक आमचे मित्र सन्माननीय सुभाष उर्फ माकेलाड यांचं या ठिकाणी आगमन झाले. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. डीजे धन्यवाद. अक्षय गोलंदाजी मार्कवर दाखल झाला. मॅन फ्रॉम गावडे अंबेरी, गावडे अंबेरी गावाला बिलॉंग करणारा हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळते. अतिथी देवो भव असं म्हटलं जातं. अनेक पाहुण्यांचं सहर्ष स्वागत या स्पर्धेमध्ये. पावस प्रीमियर लीग 2024 चा महासंग्राम आपण पाहतोय. अक्षय ओर द विकेट आमच्या कॉमेंट बॉक्स एंड कडून. जेलची संधी आहे, जेल सुटलाय, चुका झाल्यात, या चुका टाळाव्या लागतील. एकदा इथे पूर्ण केली गेली आहे, पुन्हा एकदा हिट केलं गेलं यष्ट्यांना, दुसरी धाव इथे पूर्ण केली जाईल. चुका इथे मात्र दोनदा घडताना पाहिल्या मिळाल्या. पहिला जेल सुटला, तदनंतर फेकी सरळ यष्ट्यांवर झाली, तिथून चेडू दुसरीकडे वळाला, म्हणजेच तिथे दुसरी धाव पूर्ण केली गेली आहे. धावसंख्या 2 पुढे जाते. 15 धावा आतापर्यंत आपण स्कोअर कार्डवर पाहतोय. चुकीचं क्षेत्ररक्षण सजवलं गेलं, अगदी शॉर्ट मिडॉपला हा क्षेत्ररक्षक होता. चुकीचं क्षेत्ररक्षण झालंय, संधी होती, एक जीवनदान दिलं गेलंय सौरभ सुर्वेला. सौरभ सुर्वे जर पाहिलं गेलं खासियत उलट्या बॅटने वारंवार त्याच्या बॅटमधून फटकी येतात, तर फटके अजून पाहायला मिळाले नाहीयेत. परंतु फटकेबाजी कशी केली जाईल संघाच्या कर्णधारानं आणि संघ मालकानं जो विश्वास आतापर्यंत या दोन्ही फलंदाजांवर दाखवलाय तो विश्वास मात्र सार्थकी ठरलाय. पहिल्या षटकामध्ये धावा जोडल्या गेल्यात 13, दुसऱ्या षटकाची सुरुवात होत असताना आतापर्यंत 2 धावा जोडल्यात. धावसंख्या स्कोर कार्डवर 15 आपण पाहतोय. पावस प्रीमियर लीग 2024 पर्व 10 आपण पाहतोय. या स्पर्धेचे आयोजक अमोलजी भाटकर, नंदूजी भाटकर, सचिनजी भाटकर आपल्याला पाहायला मिळतात यांच्या नेतृत्वाखाली आणि सहकाऱ्यांबरोबर ही स्पर्धा आयोजित केली जाते. ओर द विकेट फुल टॉस आहे, मोठा फटका कन्वर्ट करण्याचा प्रयत्न जरूर केला जातोय. क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळेल, एक धाव तिथे पूर्ण केली गेली आहे. धावसंख्या आता मात्र 1 पुढे जाते आहे. धावसंख्या 16 जाऊन पोहोचेल. जवळजवळ 8 चेंडूंचा खेळ पूर्ण झाला, म्हणजेच प्रत्येक चेंडू मागे जवळजवळ 2 धावा या येताना दिसल्यात. सरासरी जर पाहिली गेली तर तिसरा चेंडू इथे मात्र ओर द विकेट गोलंदाज दाखल करताना आपल्याला पाहायला मिळेल. अक्षय मोठा फटका पुन्हा एकदा हवाई यात्रेसाठी पाठवलाय, चेंडू जाईल का बाहेर हे पाहायचंय. चेंडू जातोय आउट ऑफ द पार्क, 4 धावांचा केला अक्षय याच्यावर मात्र हवी ठरताना पाहायला मिळते. सोहम भाटकर आपल्या संघासाठी चांगला खेळ त्याला करायचा आहे, पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न. फटका चांगला आहे, लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक असेल. एक धाव तिथे पूर्ण केली जाते, परंतु इथे 4 धावा मिळतील. जाऊन पोहोचली आहे. लागोपाठचे 2 चौकार आपल्याला पाहायला मिळतात. आता मात्र अक्षय महागडा होत चाललाय, महागडी गोलंदाजी पाहायला मिळते. पॉवर प्लेचं षटक मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. चेंडू इथे मात्र पंचांचा व्हाइट बॉलचा सिग्नल येताना पाहायला मिळते. उजव्या एसटीच्या बाहेर टाकलेला चेंडू इथे मात्र दबाव पूर्णपणे गोलंदाजावर दिसताना पाहायला मिळालाय, कारण हात खोलली आहेत. पॉवर प्लेचं षटक आहे, षटक क्रमांक 2 सध्या तरी मार्गस्थ असताना आपण पाहतोय. 2 धावा इथे जरूर धावसंख्या पाहिली गेली तर 2 षटकांच्या खेळामध्ये 25 धावा आपल्याला पाहायला मिळाल्यात. ओर द विकेट
सोहम भाटकर पुन्हा एकदा पदलत्या करताना दिसलाय क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून. हा चेंडू इथे जरूर गॅदर केला जाईल, परंतु दोन धाबा इथे मात्र थांबवू शकत नाहीयेत. या दोन धाबा इथे पूर्ण केल्या गेल्यात. या दोन धावांच्या मदतीनं आता मात्र धावसंख्या पुढे जाते. धावसंख्या जर पाहिली तर जाऊन पोहोचेल 27 धाबा. टेनिस क्रिकेट डॉट इनच्या माध्यमातून घर बसल्या जे जे क्रीडा रसिक या पावस प्रीमियर लीग चा आनंद घेत आहेत त्यांचंही सहर्ष स्वागत या स्पर्धेमध्ये. ओर द विकेट पुन्हा एकदा पुलचा फटका सजवलाय जरूर. क्षेत्ररक्षक आहे का हे पाहायचंय. चेंडू जाईल सर क्षेत्ररक्षकाच्या हाती. विकेट आपलं क्षेत्ररक्षण आहे त्याच्यामुळे जर्सी घातलेली आहे, त्याच्यामुळे जरा कृपया विनंती आहे आपल्याला की आपण डगआउट मध्ये बसा. हॅलो नवनाथजी पावसकर, विनंती असेल आपण मुख्य मंचावर या आणि स्थानापन्न पा. UPL म्हणजेच अंडरम प्रीमियर लीग पावसमध्ये जी पार पडते त्याचे आयोजक नवनाथजी पावसकर आपलं सहर्ष स्वागत. आपल्याला विनंती करतोय आपण मुख्य मंचावर येऊन स्थानापन्न व्हा. तदनंतर पावस क्रिकेट क्लबचे आयोजक रुपेशजी नेवरेकर यांचंही ते आगमन होतंय. आपलंही सहर्ष स्वागत सर या स्पर्धेमध्ये. आपल्याला विनंती करतोय आपण मुख्य मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचंय. सर्व प्रमुख मान्यवरांचं सहर्ष स्वागत या स्पर्धेमध्ये. पुनश्च एकदा मैदानाच्या आतमध्ये सौरभ सुर्वे पाहायला मिळते, जो सलामीचा फलंदाज आहे. त्याच्या जोडीला आयकॉन खेळाडू स्वतः संघ कर्णधार मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल, तो म्हणजे यतीश बिरजे. गोलंदाजी बारकर गोलंदाज दाखल झालाय. रिव्हर्सचा फटका इथे मात्र केसला गेलाय. कॅचची अपेक्षा केली जाते, जेल झालाय. विकेट मिळते. बॅक टू बॅक थँक्यू डीजी. मैदानाच्या आतमध्ये परेश मॅन फ्रॉम गुळप गुळपगावचा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाजी चांगली होती आहे. मजरला आपण पाहतोय गुळपगावाला बिलॉंग करणारा हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. मजर आपल्याला पाहायला मिळेल. ओर द विकेट परेश आग्रे ऑन स्ट्राईक असेल. हलक्या त्याने खेळण्याचा प्रयत्न, बॅट बॉलचा संपर्क नाहीये. पदलित तर नव्हतं या चेंडूवर. पायांच्या हालचाली पाहायला मिळाल्या नाहीयेत. चेंडू जातोय निर्धाव. मैदानाच्या आतमध्ये यतीश बिरजे, तो चर्चा करण्यासाठी पुढे सरसावेल. चांगली गोलंदाजी जरूर इथे अपेक्षित आहे मजर याच्याकडून. गुळप परिसराला बिलॉंग करणारा हा खेळाडू मैदानाच्या आतमध्येही चांगली कामगिरी करताना जरूर पाहायला मिळतोय. तिसरं षटक त्याच्या हाती सोपवलं जाते. परशुराम पावस कारवीवाडा संघ प्रथम गोलंदाजी करत असताना हलक्या त्यानं खेळण्याचा प्रयत्न. जेलची संधी इथे मात्र प्राप्त झाली आहे. जेल होतीये. विकेट मिळेल. विकेट क्रमांक 3 इथे मात्र आपल्याला पाहायला मिळतीये.
विकेट लागोपाठच्या पाहायला मिळाल्यात, तदनंतर कमबॅक केले गेले गोलंदाजाकडून. मजर जर पाहिले गेले तर चांगला गोलंदाज म्हणून पाहायला मिळतो पावसगावा गोळपगावाला बिलॉंग करणारा हा खेळाडू. चांगली गोलंदाजीसाठी ओळखला जातो, चांगली गोलंदाजी त्याच्याकडून आता झाली आहे. मागील तीन चेंडूंचा विचार केला, एकही धाव खर्च न करता दोन विकेट मोठ्या प्राप्त केल्यात. सौरभ सुर्वे सारखा मोठा फलंदाज जो रिव्हर्सच्या फटक्यासाठी ओळखला जातो, त्याला रिव्हर्सचा फटका खेळू दिला, अगदी पॉइंटच्या डोक्यावरून हा फटका खेळला गेला. सीमारेषेच्या आतमध्ये जेल झाला, तदनंतर चेंडू निर्दाबाला परेश आग्रेसाठी आणि पुन्हा एकदा हलक्या त्याने खेळण्याचा प्रयत्न झाला होता, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. क्षेत्रक्षक आपल्याला पाहायला मिळतोय, एक डाबी ते पूर्ण केली जाईल, धोका पत्करला येतेशन. दरम्यानच्या काळात या ठिकाणी मुंबई हायकोर्ट मध्ये प्रॅक्टिस करणारे आमचे मित्र सन्माननीय ऍडव्होकेट श्री तेजस कोरगावकर साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालंय. मी मंडळाच्या वतीने त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे. धन्यवाद सरचे स्वागत सर आपलं या स्पर्धेमध्ये पुनश्च एकदा आमच्या समालोचन कक्षातून. जरूर असेल यतीश बिरजे ऑन स्ट्राईक असेल, चांगला खेळ याला करायचा आहे, स्वतः संघाचा आयकॉन खेळाडू आहे, जबाबदारीनं खेळ करावा लागेल कारण विकेट तीन प्राप्त झाल्यात परशुराम पावस खारवीवाडा संघाला. चांगला खेळ जरूर इथे मात्र मजर इथे करताना पाहायला मिळाला, आपल्या संघासाठी चांगली कामगिरी इथे मात्र यतीश विरुद्ध करायची आहे. डाब्यात त्याचा विस्फोटक फलंदाज सिक्सर किंग अशा अनेक टोपनावानं हा खेळाडू ओळखला जातो. हलक्या हातानं सन्मान दिला गेलाय, धोका इथे मात्र जास्त पत्करायचा नाहीये, हवेमध्ये चेंडू खेळायचे नाहीयेत. चांगला खेळ जरूर इथे करावा लागेल. अजूनही धावसंख्येत एक ने भर पडली आहे, धावसंख्या 28 धावा, षटक क्रमांक 3 आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. मार्गस्थ असताना पहिली दोन षटकं थोडीशी महागडी ठरली कारण पॉवर प्लेची अनिवार्य षटकं होती, हात खोलण्याची संधी फलंदाजांना जरूर झाली. एक चेंडू इथे शिल्लक असेल, 29 धावा. आपल्याला पाहायला मिळतात आपल्या षटकातील म्हणजे तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडू मजर याचा आपल्याला पाहायला मिळतो. हलक्या त्यांना खेळून काढलाय रत्नदीप मोरकरला आपण पाहतोय. पॉइंटचा क्षेत्ररक्षक मुसद्दीक तिथे येताना आपल्याला पाहायला मिळतोय. एक धाव तिथे पूर्ण केली गेली आहे, धावसंख्या 30 धावा, 10.00 मदतीने ही धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. येस डीजे स्टॉप, डीजे स्टॉप. त्याचप्रमाणे या ठिकाणी शफिकाजी यांचं देखील या ठिकाणी आगमन होतंय, त्यांची त्यांना देखील विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. त्याचप्रमाणे मुराद काजी यांना देखील विनंती असेल की मुराद शेठ तुम्ही प्लीज व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. आपलं अगदी भडकंब्य बसून आम्हाला खूप मोलाचं सहकार्य या काजी परिवाराकडून आम्हाला नेहमीच प्राप्त झालं. त्यांचे बंधू असतील, स्वतः मुराद काका असतील, यांच्याकडून खूप मोलाचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभलं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभार देखील आहोत. डीजे शुभम मोरकर कॉमेंट्री बॉक्स एंड कडून चौथी षटक हाताळण्यासाठी स्वतः दाखल झाल्या. संघ कर्णधार आणि संघ आयकॉन आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला खेळ इथे मात्र अपेक्षित असेल शुभम मोरकर याच्याकडून. तिसरं षटक चांगलं हाताळलं गेलं, धाबा खर्च कमी केल्या गेल्या, दोन विकेट इथे प्राप्त झालेत राऊंड विकेट. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, अगदी शरीराच्या दिशेनं चेंडू जाताना आपल्याला पाहायला मिळाला. उजव्या एसटीच्या थोडासा बाहेर टाकण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय.
पहिला चेंडू इथे मात्र जरूर चांगला पाहायला मिळाला. विकेट टू विकेट गोलंदाजी करण्याचा प्रयत्न जरूर केला जाईल. रत्नदीप मुरकर ऑन स्ट्राईक असेल. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. फटका चांगला आहे. क्षेत्ररक्षक आहे. जेल होतोय. विकेट पीएल. रत्नदीप मुरकर याचा खेळ इथे मात्र थांबतोय. माघारी परतावं लागेल. विकेट क्रमांक जर पाहिली की तर 34 आपल्याला पाहायला मिळेल. आतमध्ये दाखल होत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. शुभम मुरकर गोलंदाजी मार्कवर असताना आपल्याला पाहायला मिळेल. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. मोठा फटका परावर्तित होत नाहीये. पलटूमध्ये क्षेत्ररक्षण केले जाईल. धावपट करण्याचा प्रयत्न इथे मात्र होता, परंतु एक धाव पूर्ण केली जाते. धावसंख्या जाऊन पोहोचली 31. 4 विकेट तिथे मिळाल्यात. शारजा ग्राउंड आपल्याला पाहायला मिळते. अगदी इंटरनॅशनलचा लुक देणारं हे ग्राउंड. अगदी हिरवळ, अगदी चांगलं मैदान इथे मात्र खेळाडूंना उपस्थित करून दिलं गेलं. मागील आपण 4 ते 5 वर्ष या मैदानावर आपण खेळताना पाहायला मिळालेत. पावस प्रीमियर लीग पहिली भडकंपामध्ये पाहायला मिळायची क्रिकेट रसिकांचा. शुभम मुरकर आपल्याला पाहायला मिळते. मैदानाबरोबरची चर्चा नंतर जरूरच करू. हलक्या त्यानं खेळण्याचा प्रयत्न. गॅप शोधली जाते. चेंडू ट्रॅव्हल होतोय जरूर. क्षेत्ररक्षक त्याच्या मागे असेल, परंतु दोन धाबा इथे मात्र रोखू शकत नाहीयेत. दोन धाबांची धावसंख्या जरूर पुढे जाते. धावसंख्या 33. या शारजा क्रिकेट मैदानानं अनेक मोठमोठे खेळाडू, अगदी उस्मान पटेल सारखे खेळाडू या मैदानावर खेळताना पाहायला मिळालेत. आणि तदनंतर पावसवासियांना खेळण्याची संधी या पावस प्रीमियर लीगनं दिली. अनेक दशकृषीतील खेळाडू या मैदानावर या वर्षातून खेळताना पाहायला मिळतात. पावस प्रीमियर लीगच्या माध्यमातून खेळताना पाहायला मिळतात. बाउंड्री लाईनचा जर विचार केला गेला तर तब्बल 57 मीटर ही बाउंड्री लाईन आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा हलक्यातनं चेंडू खेळला जातोय. क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळेल गलीच्या दिशेने. एक धाव तिथे पूर्ण केली जाईल. एका धावच्या मदतीनं धावसंख्या 34 धावा. अगदी हिरवळ असणारं हे मैदान, इंटरनॅशनलचा लुक देणारं. क्षेत्ररक्षकांना क्षेत्ररक्षण करण्याची संधी इथे मात्र जरूर चांगली असते. आणि तसंच सर्व जागा मालकांचेही आभारी असू, कारण तुमच्यामुळं हे मैदान आम्हाला उपलब्ध होतं. शुभम मुरकरला आपण पाहतोय. अनेकांचं सहकार्य या स्पर्धेसाठी गेली 9 वर्ष लाभले. तसंच 10व्या वर्षातही लाभताना आपल्याला पाहायला मिळते. त्या सर्वांचं सहर्ष स्वागत जरूर असेल या स्पर्धेमध्ये. राऊंड विकेटने मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर केला गेलाय. 1 बाउंड चेंडूला गॅदर केलं जाईल. एक धाव पूर्ण केली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न इथे मात्र नाकारला गेलाय. धोका पत्करायचा नाहीये. विकेट 4 इथे मात्र गमावल्यात. षटक क्रमांक 4 पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. 4 षटकांच्या खेळानंतर धावसंख्या आपल्याला 35 आतापर्यंत पाहायला मिळते. संघासाठी चांगलं योगदान जरूर.
षटक क्रमांक 5 मैदेच्या आतमध्ये अति सोपावलं गेले. गोलंदाज कोण असेल ही पाहावं लागेल. पावस प्रीमियर लीग 2024 आपण पाहतोय. दहावा पर्व, या दहाव्या पर्वामध्ये दाखल होत असताना आजचा पहिला दिवस या स्पर्धेचा आपण पाहतोय. पहिला सामना मैदेच्या आतमध्ये जाकादेवी रणपार विरुद्ध परशुराम पावस खारवीवाडा अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. संघासाठी जरूर चांगली कामगिरी इथे मात्र दोन्ही संघ करताना पाहायला मिळतात. संघ मालकांसाठी, संघाच्या नावासाठी इथे मात्र हे दोन्ही संघ खेळताना पाहायला मिळतील. पावस प्रीमियर लीगचा विस्तार आता मात्र वाढलाय. ही मोठी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवर दाखल होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. मजर वैयक्तिकरित्या दुसरं षटक आठवण्याची जबाबदारी इथे दिली गेली आहे. पहिले षटक आतत असताना त्यानं फक्त 10 खर्च केले गेले 3. इथे मात्र चांगली गोलंदाजी अचूकता दाखवली जाते. अचूकता पहिले मात्र शोधला गेलाय तो मात्र मजर याच्याकडून. मी का चांगल्या दर्जाचा गोलंदाज आहे आणि त्याच जोरावर या संघामध्ये मला का स्थान दिलं गेलंय हे दाखवून देत असताना मजर आपल्याला पाहायला भेटते. समाज शिंदे जर पाहिलं गेलं तर एक विस्फोटक फलंदाज म्हणून ओळखला जातो पावस गावातील, परंतु त्याची कामगिरी इथे मात्र तेवढी होणे गरजेचं आहे. आई चेंडू चांगला आहे. विकेट टू विकेट गोलंदाजी जरूर आहे. कमी गतीने गोलंदाजी केली जाती आहे. अचूकता पुन्हा एकदा इथे मात्र टासून भरल्या या गोलंदाजाच्या गोलंदाजीमध्ये. मजर मॅन फ्रॉम गोळप गोळपगावचा सितारा मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. शुभम मुरकर पुन्हा एकदा चर्चा करण्यासाठी दाखल झालाय. चांगली गोलंदाजी केली जाती आहे. समाज शिंदेचे काय असतील कारण माहिती आहे. शुभम मुरकर समाज शिंदे एकाच संघातून अनेक वेळा खेळताना आपल्याला पाहायला मिळतात पावस गावासाठी. त्यामुळे गेम प्लॅन इथे मात्र जरूर असतील. रणनीती काय असेल समाज शिंदेची हे पाहायला मिळेल. मजर ओर द विकेट तिसरा चेंडू मोठा फटका इथे मात्र जरूर केसला गेलाय. क्षेत्ररक्षक आहे. खेळ खल्लास इथे मात्र जेल पूर्ण होतोय. समाज शिंदे थँक्यू डीजे. मैदानाच्या आतमध्ये तन्मय दाखल झालाय. डाब्याचे दोन्ही फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, परंतु विशेष करेन कौतुक ते मात्र मजर याचं, कारण 3 खर्च करत असताना 3 इथे मात्र. हा ही चेंडू चांगला आहे. अगदी पुलर लेनचा चेंडू. बॅट बॉलचा संपर्क इथे होत नाही आहे. चांगली गोलंदाजी इथे मात्र जरूर पाहायला मिळाले. चेंडू निर्धाव जातोय. सलग 3-4 चेंडू निर्धाव टाकण्यात यश मिळते. वैयक्तिकरित्या दुसरं षटक आणि सांघिक 5 षटक आतत असताना आपल्याला पाहायला मिळालं. मजर चांगल्या दर्जाचा हा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळते. थोडा काळ क्रिकेटपासून जरूर दूर राहिला होता, परंतु त्यानंतर कमबॅक कसा असावं याचं उत्तम उदाहरण इथे पाहायला मिळते मजर याचं. आतापर्यंत जर पाहिलं की तर 10 चेंडूंचा खेळ त्याच्याकडून गेला गेला मैदानाच्या आतमध्ये. मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न जरूर केला जाईल. क्षेत्ररक्षक डीपमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. शुभम मुरकर स्वतः स्क्रीनवर येईल. तोपर्यंत 1 इथे खर्च केली जाते. धावसंख्या आता मात्र पुढे जाईल. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 36 आतापर्यंत पाहायला मिळतात. 5 षटकातील 5 चेंडू पार पडलाय आणि 1 इथे मात्र खर्च केली गेली आहे. 5 षटकामध्ये 1 प्राप्तही झाली आहे राऊंड विकेटने. गोलंदाज इथे मात्र यतीश बिर्जेसाठी. यतीश बिर्जे यांना सन्मानजनक हा चेंडू खेळलाय. 1 इथे मात्र जरूर पूर्ण केली जाईल. धावसंख्या जाऊन पोहोचती आहे 37 आतापर्यंत स्कोर कार्डवर. 5 षटकांचा खेळ पूर्ण होत असताना 37 5 इथे मात्र गमावल्यात. अंतिम षटकामध्ये कोणावर जबाबदारी दिली चर्चा केली जाते. दरम्यानच्या काळात या ठिकाणी आमचे सन्माननीय मित्र नामदेवजी कोकरे नाखरे ग्रामपंचायत सदस्य यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. तर त्यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. नामदेवजी कोकरे यांचं देखील पावस प्रीमियर लीगला सुरुवातीपासून अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलंय, तर त्यांच्या आठवणी देखील आमच्याकडे खूप आहेत.
आर्थिक सहाय्य देखील त्यांनी आपल्याला या ठिकाणी केलेलं आहे. पीपीएलला पीपील मजबूत करण्यासाठी, फाउंडेशन स्ट्रॉंग करण्यासाठी त्यांचं देखील मोलाचं योगदान या ठिकाणी आपल्याला लाभतंय, या देखील त्यांच्याकडून अपेक्षा असेल. धन्यवाद. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. चला, जास्तीत जास्त वेळ घेऊ नका. कमीत कमी कालावधीमध्ये आपल्याला प्रत्येक इनिंग तुम्ही नियम वाचलेत, नियम तुमच्यापर्यंत पोहोचवले गेलेत. तुम्हाला नाही तर पेनल्टीला सामोरं जावं लागेल. हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न, हेलिकॉप्टर अलंग द कार्पेटचा पटका आहे. क्षेत्ररक्षक जरूर पोहोचेल, परंतु धावबादची संधी, धावबाद कोण होणार हे पाहायचंय. यतीश बिरजे की इथे तन्मय बाद होईल हे पाहायचंय. यतीश बिरजे इथे मात्र बाद होताना आपल्याला पाहायला मिळेल. अपेक्षा होत्या इथे मात्र यतीश याच्याकडून, त्याला धावबाद केलं गेलंय. कॉलिंग आपल्या भेटीला आली आहे. सर्व क्रीडा रसिकांचं, प्रमुख पाहुण्यांचं या स्पर्धेमध्ये, या सामन्यामध्ये सहर्ष स्वागत. राऊंड द विकेट कॉमेंट्री बॉक्स एंड कडून हलका दंड खेळण्याचा प्रयत्न जरूर केला जाईल. क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळते. मुसद्दीक चेंडूवर येताना आपल्याला पाहायला मिळेल. एक धाव इथे पूर्ण केली जाती आहे. धावसंख्या जाऊन पोहोचेल 39. 6 विकेट गमावल्यात. पहिल्या 2 षटकांमध्ये चांगल्या धाबा जमवल्या गेल्या. तदनंतर विकेट जशी सोहम आणि सौरभची पडली आणि तदनंतर मैदानाच्या आतमध्ये आलेला परेश बाद झाला. लागोपाठच्या या 3 विकेट तदनंतर सावरता आला नाहीये. मात्र परशुराम पावस कारवीवाड्या संघाला तदनंतर कमबॅक आणि कमबॅक फक्त पावस परशुराम कारवीवाड्या संघाकडून आपल्याला पाहायला मिळालं. जाकादेवी रणपार संघ अडकळताना आपल्याला पाहायला मिळाला होता. पहिल्या 3 विकेट नंतर तो अडकळतच राहिला. गजेंद्र मैदानाच्या आतमध्ये इम्पॅक्ट प्लेअर म्हणून दाखल झालाय. इम्पॅक्ट इथे काय पाडेल हे पाहावं लागेल. शेवटचे 4 चेंडू इथे हाताळायचे आहेत. ते मात्र शुभमला राऊंड विकेटने पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न. फटका मोठा जरूर आहे. क्षेत्ररक्षक आहे, झेल होतोय. इम्पॅक्ट प्लेअर आहे. गोल्डन डकचा शिकार ठरताना पाहायला मिळतो. विकेट क्रमांक यांना हा दुसरा पुकार असेल. त्यांनी आपली प्लेइंग 11 लिस्ट आमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. मैदानाच्या आतमध्ये प्रणय दाखल झालाय. शेवटचे 3 चेंडू या इनिंगचे असतील. चला, जास्त वेळ घेऊ नका.
परशुराम पावस संघ आपल्याला विनंती असेल. पावस प्रीमियर लीग 2024 पर्वा दहावा आपण पाहतोय. शेवटच्या तीन चेंडूंमध्ये मोठे फटके अपेक्षित असतील. 45 ते 46 धावांपर्यंत बदल मारण्याची ही ताकद इथे मात्र ठेवतील का. 39 धावा आतापर्यंत आपण स्कोर कार्डवर पाहतोय. चांगला खेळ इथे जरूर करावा लागेल. मागे जाऊन खेळण्याचा प्रयत्न. डाव्या त्याच्या फलंदाजासाठी आतमध्ये येणारा हा चेंडू आपल्याला पाहायला मिळते. हवेचा प्रवाह जर पाहायला गेलं तर चांगला आहे. फटकेबाजी तिथे चांगली करावी लागेल. मोठा फटका इथे मात्र खेळला गेला. शॉर्ट बॉल आउट होता जरूर परंतु क्षेत्ररक्षक पोहोचत नाहीयेत. दोन धावा इथे पूर्ण केल्या जातील. या दोन धावांच्या मदतीने धावसंख्या आता मात्र 41 धावा आपण पाहतोय स्कोर कार्डवर. चांगला खेळ जरूर इथे मात्र परशुराम पावस संघानं तिसऱ्या षटकापासून दाखवला. शेवटचा चेंडू इथे मात्र दाखल करेल शुभम मोरकर कॉमेंटरी बॉक्स एंड कडून या पहिल्या इनिंगचा राउंड विकेट. मोठा फटका पुन्हा एकदा खेळला जातोय. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येईल का. मुसद्दीक प्रयत्न करताना पाहायला मिळाले. एक धाव पूर्ण केली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय. दुसरी धाव इथे मात्र जरूर घेतली जाते. परंतु तिसऱ्या धावेला इथे मात्र बाद होत असताना दोन धावा इथे मात्र जरूर मोजल्या जातील. धावसंख्या स्कोर कार्डवर आपण पाहतोय 43 धावा इथे मात्र 6 षटकांमध्ये पूर्ण केल्या गेल्यात आणि 44 धावांचं उद्दिष्ट ठेवलं गेलंय. या सेकंड इनिंग मध्ये ऐकूया तुमच्या बरोबर जोडले जातील मॅन फ्रॉम सोमेश्वर ओंकार शेलार सर.
विनंती करेन की आपण मैदानामध्ये दाखल व्हा त्वरित. इम्रान आणि रणजीत ही जोडी मैदानामध्ये दाखल होताना पाहायला भेटेल. इम्रान आणि रणजीत ही जोडी मैदानामध्ये दाखल होताना पाहायला भेटेल. आपण पाहतोय पाबत्स प्रीमियर लीग 2024 पर्वा ह्या स्पर्धेचे टोटल 10व्या पर्वामध्ये मी ओमकार शिलार तुमच्याबरोबर समालोचन कक्षामधून जोडलं जातोय. त्याचप्रमाणे ही स्पर्धा आपण पाहतोय रत्नागिरीच्या पाबसच्या या क्रीडांगणावरती सारजा इंटरनॅशनल स्टेडियम म्हणून या स्पर्धेकडे ओळखलं जाणारी स्पर्धा पाहायला भेटली आहे. टेनिस क्रिकेट डॉट इनच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण पाहतोय. युट्यूबवर जे प्रेक्षक घर बसल्या ही स्पर्धा पाहत आहेत त्या प्रेक्षकांचं या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत असेल. यानंतर जो होणार सामने असतील अनाउन्स केल्यानंतर विनंती करेन की प्लेइंग इलेव्हनची लिस्ट आमच्यापर्यंत पोहोचवा. हॅलो जी नियमावली दिली गेली आहे त्यामध्ये आपण पाहायला भेटेल जे एक इनिंग म्हणजे निर्णायक जी 6 षटकं आहेत ते आपल्याला 30 मिनिटामध्ये हाताळायची असतील याची आपण दक्षता घ्या. अनेक नियम आहेत ते नियम तुम्ही वाचले असाल याची दक्षता बाळगतो आणि सामन्याच्या दिशेने पुन्हा एकदा जाऊया. पावर सुरम्या लीगमधला दुसऱ्या इनिंगला पण पुन्हा एकदा जोडले जातोय. गोलंदाजी मार्कवरून गोलंदाज समीर सुर्वे मॅन फ्रॉम रनपान. तर प्रॉपिंग केसवरती दाखल झालेला पाहायला भेटला आहे इम्रान. मॅन फ्रॉम सोमेश्वरला पाहायला भेटलाय. सोमेश्वरला विलंब करणारा पाहायला भेटलाय. लोकल बॉय आहे. लोकल बॉय किती धावा खर्च करेल. पहिला चेंडू हलक्या त्याने बॅकवूड पंच पाहायला भेटला आणि बॅकवूड पंचवरून धावा खर्च केल्या जातील एक आणि एकच्या मदतीने वैयक्तिक खातं असेल संघाचं खातं धावांचा श्री गणेशा करताना पाहायला भेटला. थँक्यू. त्याचप्रमाणे या ठिकाणी पावस प्रीमियर लीगचे एक आधारस्तंभ म्हणून आम्ही यांच्याकडे बघतो ते आमचे आमदार उदयजी सामंत साहेब यांचे स्वीय सहाय्यक सन्माननीय श्री नेताजी पाटील साहेबांचं या ठिकाणी आगमन झाले. त्या ठिकाणी मी त्यांचं पावस प्रीमियर लीग तर्फे मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे. धन्यवाद. येस सर. स्वागत सर. वेलकम सर. यानंतरच्या चेंडूवरती मोठा फटका. इथून घात होईल तिथून झेल बाद असेल रणजीत भातडे. बॅक टू द पवेलियन गोल्डन डक्स अशी का रणजीत. नंतर दोन्ही संघ आपण एकमेकांची भेट घेऊन जायचंय. त्यानंतर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेला बॅटर यावी आपण पाहायला भेटलाय. सेकंडच्या दोरपणमध्ये दाखल झालेला गौरव पाहायचाय. वडिलांमध्ये दाखल झाल्यानंतर आता अपेक्षा असेल संघाकडून त्या अपेक्षेवरती पूर्णपणे ठरेल का गौरव करेल का आपला गौरव यावी पाहायचाय. प्रॉपिंग किसवरून दाखल झाला असेल गोलंदाजी मार्कवरून अकुटपाचा बॉल मोठा फटका खेळायचा होता. बॅटचा ब्लोज ओपन केल्यानंतर जेलची संधी हुकली तिथून म्हणावी लागेल आणि चुकलेलं क्षेत्ररक्षण तिथून धाबा मोजला जातील. फक्त एक धाबा गंत्याने पाहायला भेटलाय. एक चमत्कार टीमची टोटल स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली आहे. एक गडी लॉस दोन या धावसंख्येवरती पाहायला भेटलाय. गोल्डन डकचा शिकार रणजीत भातरडेला पाहिल्यानंतर
जरूर आता कमबॅक करण्यासाठी गौरवला आणलं गेलंय. तो देखील गोल्डन डकचा शिकार बनू गेला असता, पण तिथून झेलची अपेक्षा होती ती काय पूर्ण करू जात नाहीये. इम्रान प्रॉपिंग केसवरती खेळण्यासाठी दाखल झालेला इम्रान पाहायचा. सोमेश्वरला विलंब करणारा हा खेळाडू आता खासियत बनेल का हे पापस प्रीमियर लीग मध्ये पाहायचंय. छाप सोडेल का आणि छाप सोडल्यानंतर किती दावा खर्च करताना पाहायला भेटलाय. गोलंदाजी मार्क करून समीर पाहायचंय ओवर द विकेटने. नंतरच्या चेंडूवरती बॅकफुट पंच पाहायला भेटला. बॅकफुट पंच वरती दावा कबूल केले जातील. एक एकच्या मध्ये दुसऱ्या दावेचा प्रयत्न. एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने खेळलेला फटका. क्षेत्ररक्षक बल्ले लाईनवरून धावत असताना दोन दावा कबूल करताना पाहायला भेटले. जरूर चिताची चपळाईने दावा पूर्ण केल्या गेल्या. दोनच्या मध्ये टीमची टोटल स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली आहे. एक गडी लॉस चार या धावसंख्येवरती पाहायला भेटलंय. थर्टी सर्कलच्या आतमध्ये आपण पाहायला भेटेल 32 चेंडू आणि विजयासाठी 40 धाव्यांची गरज आहे. उलट्या गणिताला आता खेळाला सुरुवात झालेली मैदानामधून पाहायला भेटली आहे. त्यानंतर एक्स्ट्रा कव्हरला आपण पाहायला भेटलं. थोडंसं डीप मध्ये उभा केला आहे. म्हणजेच काय रणनीती साफ असेल की मुकटा फटका खेळायला द्यायचा नाहीये. गोलंदाजी मार्क करून समीर पाहायचंय. ऑन गोलंदाजी मार्क समीर. नंतरच्या चेंडूवरती एक्स्ट्रा क्लास पाहायला भेटला. काव कॉर्नरला खेळला फटका. क्षेत्ररक्षक येथेच बिरजे चेंडूपर्यंत करत असताना फेकी तेज सरार होती. दाबा काय रोकेल का पाहायचे. दाबा काय रोकू शकलात नाहीये. दर्जेदार कॉलिंग अफलातून कॉलिंग मैदानामध्ये घडताना पाहायला भेटलं. दोन दाबा तिथून सहजपणे पूर्ण केलेल्या पाहायला भेटल्यात. नक्की दोनच्या मदतीने टीमची टोटल स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली आहे 6 या धावसंख्येवरती. 6 दाबा आतापर्यंत खर्च केल्यात. पहिलं षटक हे पावरप्लेचं आहे. या पावरप्लेच्या षटकामागे किती दाबा खर्च केल्या जातील याचं उत्तर आता द्यावं लागेल. अरे ते उत्तर दिलं जाईल का हे तीन पाहायचंय. समीर ऑन गोलंदाजी मार्क करून आतापर्यंत चांगल्या टप्प्याची गोलंदाजी समीरला पाहायला भेटली. कंजूस गोलंदाजी समीर करून केल्यानंतर नेक्स्ट बॉल पहा. नेक्स्ट चेंडूवरती एक्स्ट्रा क्लास पाहायला भेटलाय. क्लासवरती फक्त धावा एकच कम्प्लीट करताना पाहायला भेटलाय. एकच्या मदतीने टीमची टोटल स्कोर कार्डवरती पुढे सरसावत चालली आहे 7 या धावसंख्येवरती. सातीने खेळ खेळला जाणारा हा क्रिकेटचा खेळ आपल्याला अनुभवायला पाहिला. अनेक स्पर्धा खेळण्यासाठी फ्रॅम पुणेवरून दाखल झालेला पाहायला भेटला तेजस पालकर सर. या स्पर्धेमध्ये अष्टपैलू खेळाडू म्हणून खेळताना आपल्याला थोड्याच वेळात नक्कीच बघणार आहोत त्यांना. तर मैदानामध्ये तिथपर्यंत आपण पाहायचंय. यतीश बिरजे गोलंदाजीवरती दाखल झालेला गोलंदाज पाहायला भेटलाय. यतीश बिरजे काय करेल या षटकामध्ये पाहायचंय. इम्रानला रोखून ठेवेल का इथून पाहायचंय. प्रपिंग केस वरती इम्रान दाखल झाला पाहायचा. इम्रान नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका आघात केलाय. क्षेत्ररक्षक आहे. जेलची संधी काय हुकली आहे तिथून. जरूर दोन दावा तिथून डाऊन पूर्ण करताना पाहायला भेटलेत. पूर्ण केलेला दावा इथून स्कोर कार्ड वरती जमा केल्या देखील जात आहेत. धावसंख्या 9 वरती जाताना पाहायला भेटले. टीमची टोटल 9 वरती जाताना पाहायला भेटले. लेग साइडच्या दिशेने आपण पाहायला भेटलं. बंडलाईनवर मिड विकेटच्या दिशेने सोहम माटकर क्षेत्ररक्षण करताना पाहायला भेटलाय. त्यानंतर मिड ऑनच्या दिशेने अभिषेक गवाळी आपण क्षेत्ररक्षण करताना पाहायला भेटलाय. नंतरचा चेंडू परफेक्ट ब्लॉकल मिसाईल वापरलं गेलं. मिसाईलचं उत्तर इम्रानकडे नव्हतं आणि तिथून डॉट बॉल येताना पाहायला भेटेल. जरूर चांगल्या टप्प्याची गोलंदाजी यतीश बिरजे करण्यासाठी ओळखला जातो. एका ऍक्शनमध्ये दोन कट करण्याची अपेक्षा त्याच्याकडून ठेवली जाते संघाकडून. तो यतीश बिरजे समर्थन कक्षाकडून. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका. जी हा चेंडूला पाठवलं गेलाय. वडिलांच्या बाहेर येतोय पीपीएल षटकार.
जाईल का ते या आपण इम्रान कडून पहा. इम्रान प्रपिन केस वरून दाखल झालेला इम्रान. नंतरच्या चेंडूवरती बॅट छलकीशी काढायला लागल्यानंतर चेंडू सेकंड स्लीपला एका दावेसाठी जाताना पाहायला भेटलाय. एकच्या मदतीने टीमची टोटल स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचेल तब्बल नि तब्बल 16 या धाव संख्येवरती जाताना. 26 चेंडू आणि 28 धावांची गरज आहे. म्हणजेच काय मध्ये फक्त डिफरन्स राहिलाय, तो डिफरन्स भरून काढला जाईल का? किती चेंडूवरती किती दाबा बनवल्या जातील? कॅल्क्युलेटरचा गेम म्हणजेच क्रिकेटचा खेळ हा पाहायला भेटलाय. क्रिकेटच्या खेळावरती तुम्हाला चुका माघातल्या पडतात. क्रिकेटवरती जर तरला महत्व दिलं जात नाहीये त्याचा खेळ या पाबस क्रीडांगणावरती रंगताना पाहायला भेटलाय. नंतरच्या चेंडूवरती एस टाकला मोठा फटका. सरळ खेळ आहे समर्थक कक्षाच्या दिशेने चेंडूला फरार केला जाईल. वन बाउन्स येतोय. अजून एक दर्जेदार चौकार पाहायला भेटलाय. केलं जाईल इथून सोनं म्हणावं लागेल. सोन्यासारख्या विकेट माघारी परतावं लागेल. चौकार मारल्यानंतर माघारी परतलाय. ओटीडीजे बाबत प्रीमियर लीग पाहतोय. हे आयोजन केलं गेलं सचिन भाटकर, आनंद उर्फ नंदू भाटकर, अमोल भाटकर, त्याचप्रमाणे प्रवीण उर्फ बाय शिंदे, विजय चव्हाण, अजय तेंडुलकर, रुपेश कीर यांचे चांगल्या सहकार्यामुळे ही स्पर्धा आपण गेले कित्येक वर्ष पाहतोय. म्हणजेच का गेले 10 पर्व ही स्पर्धा आपण पाहायला भेटली. खूप मोलाचं कार्य यांच्याकडून पाहायला भेटलंय. त्यातमुळे ही पाबस प्रीमियर लीग आपल्याला पाहायला भेटेल. नेक्स्ट बॅटर त्याचप्रमाणे शुभम बोरकरला दाखल केलं जाईल. आणि त्याचप्रमाणे कॅबिनेट मंत्री नामदार उदयजी सामंत, त्याचप्रमाणे क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष किरण उर्फ भैयाजी सामंत आणि सामंत परिवाराकडून या स्पर्धेसाठी खूप मोलाचं आर्थिक कार्य आपण पाहायला भेटलंय. आणि त्याचप्रमाणे अपूर्वताई सामंत यांच्यामुळे ही स्पर्धा आपण पाहायला भेटली. तर पुन्हा एकदा जाऊया मैदानाच्या दिशेने. षटक्रमांक 3 घेऊन दाखल झालेला गोलंदाज पाहायला भेटलाय. वैयक्तिक दुसरा असेल संघाकडून 3 षटक समीर सुरवेला पाहायचं. पहिल्या चेंडूवरती हलक्या त्याने खेळला प्रयत्न. एक धाव कम्प्लीट केला. दुसऱ्या धावेचा प्रयत्न तिथून केला जात नाहीये. कॉलिंग आता दर्जेदार ठरत्याने पाहायला भेटलाय. एकच्या मदतीने टीमची टोटल स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचेल तब्बल 21. म्हणजेच काय 21 या धावसंख्येवरती जाताना पाहायला भेटले. शुभम मोरकर आता खेळण्यासाठी दाखल झाला असेल. स्वतः कर्णधार आहे आणि कर्णधार पदी खेळत असताना असलेला दबाव तिथून पाडेल का तो प्रभाव यावी आपण शुभम मोरकरला पाहायचंय. फोटांच्या रूपामध्ये दाखल झालेला शुभम मैदानामध्ये पाहायचंय. गोलंदाजी मार्क वरून समीरचा नेक्स्ट बॉल पहा. रंड विकेटने हलक्या त्याने खेळीला प्रयत्न पाहायचा. एक धाव कम्प्लीट केली जाईल. तिच्या पळीने एक धाव खर्च केल्यानंतर सेन्सिबल क्रिकेटचा खेळ घडताना पाहायला भेटलाय. सेन्सिबल क्रिकेट तुम्हाला क्रिकेटमध्ये खेळणं गरजेचं असतं. चौकार चौकार मारणं म्हणजे क्रिकेटचा खेळ नाहीये. सेन्सिबल क्रिकेट खेळणं हे गरजेचं असतं. आणि त्यानंतर धाबा तब्बल मोजल्या गेल्या. फक्त तिथे एक धाबा. धावसंख्या टीमची 22 या धावसंख्येवरती पाहायला भेटली आहे. क्रिकेट वरील आकड्यांचा खेळ. 2 गडी लॉस. धावसंख्या 22. षटक्रमांक 3 चालू. त्यातील 2 चेंडू झालेत. म्हणजेच का आकड्यांचा खेळ या स्कोर कार्ड वरती पाहायला भेटलाय. प्रपिन किस वरती नंतरच्या चेंडूवरती स्कोर लेग रिजन मध्ये खेळीला फटका पाहायचा. स्कोर लेग रिजन मधून डीप मधून क्षेत्ररक्षक धावला. एकच धाव खर्च करताना पाहायला भेटले. कोणत्याही प्रकारचा रिक्सी शॉट पाहायला भेटला नाहीये. मग जी सांगितलं होतं की आकड्यांचा खेळ आपण पाहायला. 22 चेंडूवरती धावा पाहिजे होत्या. 22 धावसंख्या देखील स्कोर कार्ड वरती झाली होती. 22 चेंडू देखील फेकले गेले होते. 2 आकड्यांचा खेळ जरूर पाहायला भेटलाय.
तर तिथपर्यंत पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने जाऊया. समीर उर्ध विकेटने शुभम साठी हा कुटप्याचा बॉल स्कोर लेग रिझर्व मधून खेळलेला पाहायला भेटला. लॉंग लेग मधून क्षेत्ररक्षक धावेल, एक धाव कंप्लीट केला, दुसरा धावीचा प्रयत्न शुभम, तेज सरळ धावल्यानंतर दोन धावा कंप्लीट करताना पाहायला भेटल्या. जिथे जिथे पहिले धावले एकाला डबल मध्ये कन्वर्ट केलं गेलं आणि त्यानंतर दोन धावा खर्च करताना पाहायला भेटल्या. दोनच्या मदतीने टीमची टोटल 25 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचलेली पाहायला भेटले. शुभम मुरकर चांगला खेळतो आणि चांगला खेळणारा त्याला मैदानामध्ये पाहायला भेटलंय. या पावस प्रीमियर लीग मध्ये जरूर त्याला अनुभव आहे, दांडगा अनुभव त्याच्या पाठीशी असल्यानंतर शुभम पाहायचंय समीरवरती कशा प्रकारे आक्रमण करेल. सेन्सिबल क्रिकेटचा खेळ मैदानामध्ये खेळताना पाहायला भेटलाय. सिंगल प्राप्त केली जाईल आणि सिंगल वरती दाखवला गेला आत्मविश्वास. विश्वास दाखवणं गरजेचं होतं कारण तुटलेला विश्वास आणि निघून गेलेली वेळ कधीच परत येत नसते. त्याचाच हा खेळ मैदानामध्ये क्रिकेटचा सोळा रंग त्याने पाहायला भेटलाय. गतवर्षी चालणारी स्पर्धा पावस प्रीमियर लीग याही वर्षी आपण दहाव्या पर्वामध्ये जोडलं गेलोय. तेथील सामना क्रमांक आजच्या स्पर्धेचा उद्घाटनाचा दिवस तेथील सामना क्रमांक 1 इथे पाहायला भेटलाय. पहिल्यांदा फलंदाजी करत असताना जाकेदेवी रणपार संघाने 43 धावा खर्च केल्या. 44 धावांचा पाठलाग करत असताना आतापर्यंत स्कोर कार्डवरती धावा 26 गणला गेल्या. नंतरच्या चेंडूवरती पाहायचा अलकेतन खेळा बॅकफुट पंचवरती पाहायला स्टॅकिंग इटला धोक्याची घंटा होती, चुकीच्या दिशेने झाली, चुकीच्या एंडच्या दिशेने घडली आणि त्यानंतर धावा कंप्लीट केल्या गेल्या. 1-1 मध्ये ते टीमची टोटल 27 वरती दण पोहोचली. 3 षटकांचा खेळ समाप्त झाला. तिथपर्यंत पुन्हा एकदा जाऊया सुमधुर संगीताकडे. काय धावले चित्याच्या चपळाईने धावले आणि तिथून 3 धावा कंप्लीट करताना पाहायला भेटले. चुकीच्या पद्धतीने चेंडूवरती आले, धावसंख्या 36 म्हणजेच का 36 वरती जाऊन पोहोचली आहे.
झेलची संधी निर्माण झाली होती, पण त्या झेलच्या संधीवरती चुकीचं क्षेत्ररक्षण चुकीच्या पद्धतीने चेंडूवरती आल्यानंतर झेलची संधी हुकताना पाहायला भेटली आहे. धाबा तिथपर्यंत कबूल केल्या गेल्या, 3 धाबा खर्च केलेल्या पाहायला भेटल्या. शुभम मुरकर प्रपिंग क्रीज वरती खेळण्यासाठी दाखल झालेला पाहायला भेटलाय. गोलंदाजी मार्क करून सोहम ऑलराऊंडर कार्पेटने खेळलेला फटका पण पाहायला भेटलाय. मिडिफिकेट रिजन मधून जाताना पाहायला भेटेल एक धाव, तिथपर्यंत खर्च करताना पाहायला भेटेल. सिंगलचा खेळ आता मैदानामध्ये रंगताना पाहायला भेटणार आहे. कोणत्याही प्रकारचा रिक्सी शॉट आता शुभम मुरकर खेळणार नाहीये, कारण तिला देखील माहिती आता सामना विजयाच्या जवळ चाललाय. 37 धावसंख्या 37 पाहायला भेटली. 15 चेंडू आणि विजयासाठी 7 धावांची गरज असेल. चेंडू वरती मोठा फटका, आघात केला, चेंडू आवेत आहे. टायमिंग जुळ आहे का? येस, काय टायमिंग जुळ आहे, काय फटका आहे, सर्व काही ओके मध्ये. धाबा कबूल केल्या जातील, टोटल 6 धाबा. एका धावेची गरज असेल. किती चेंडूवरती एक डाव पाहायचंय. मोठा फटका, यतीस विरजे आहे आणि कम्प्लीट करेल का जेल. तिथून संपला इम्रानच्या बारीचा खेळ. बॅक टू द पवेलियन इम्रान. एका धावेची गरज आता आहे, गरज भासवावी लागेल, एक धाव खर्च करावी लागेल. या पावस प्रीमियर लीग मध्ये पहिल्या विजयासाठी पाहायचंय. आणि त्यात नंतर सोहम सांगतो की मी विजय तुम्हाला असा तसा साजरा करू देणार नाहीये. आणि तिथून डॉट बॉलची सांगता गळताना पाहायला भेटेल. निर्णायक 4 षटकांचा खेळ संपत, धावसंख्या स्कोरकार वरती जोडली गेली 43. बाय शिंदे, विजय चव्हाण, अजय तेंडुलकर, रुपेश कीर यांच्या सौजन्याने ही पावस प्रीमियर लीग आपल्याला बघण्यास भेटले. आणि त्यानंतर पुन्हा एकदा जाऊया मैदानामध्ये. यतीस ऑन गोलंदाजी मार्क वरून केलं गेलंय, आता सिद्ध करावं लागेल. आयुष्यात जर का स्वतःला सिद्ध केलं की समशाने बघणारा नजरा आदराने झुकतात. आणि त्याचवरती शुभमचा मोठा क्लास पाहायचंय. जेलची संधी निर्माण आहे का? सुटलीला जेल. आणि तिथून विजय साजरा करताना पाहायला भेटेल. परशुराम पावस संघ विजय साजरा करताना पाहायला भेटलाय.